नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी रेखा रानडे. आज मी तुमच्यासमोर भाग एक मधलं प्रकरण 9 कार्बनी संयुगे हे घेऊन येते. या प्रकरणामधील आपण मुद्दा बघणार आहोत कार्बनी संयुगाच्या नामकरण पद्धती. आज मी तीच आपल्याला लक्षावधी कार्बनी संयुगे माहिती आहेत, मग त्यांची जी काही नावं आहेत त्यांना आत्ता काय म्हटलं जातं, तर सामान्य नाव असं म्हटलं जातं. मग आता ही जी काही संयुग आहेत या संयुगांना नावं कशी दिली गेली, तर जेव्हा वैज्ञानिकांनी थोडीफार जेव्हा संयुग कार्बनची माहिती होती तेव्हा त्यांना काय दिलं गेलं, तर त्यांना मिथेन, इथेन, प्रोपेन अशी काय दिली गेली, त्याला नावं दिली गेली. आता मिथेन असेल, इथेन असेल, प्रोपेन आणि ब्युटेन ही काय आहेत, यांचे उगम वेगवेगळे आहेत. पुढची जी काही संयुग जेव्हा तयार झाली तेव्हा त्या संयुगांना नावं देताना काय केलं, तर कार्बनची जी काही संख्या आहे या संख्येवरनं त्यांची काय दिली गेली, नावं दिली गेली. पण जेव्हा ते जेव्हा अनेक संयुग ही कार्बनांची जेव्हा ते माहीत होत गेली तेव्हा हे नावं देताना काय होत गेला, तर गोंधळ होत गेला. आणि हा गोंधळ होऊ नये म्हणून मग आता आपल्याला काय केलं जातं आहे, तर दुसरी एका पद्धतीचा काय केला गेला आहे, वापर केला गेला आहे. आता हा गोंधळ कसा झाला, तर आता इथे जर तुम्ही बघितलं तर ब्युटेनचं हे तुम्हाला दोन रचनासूत्र दिसत आहेत. एक म्हणजे सरळ शाखीय आहे आणि दुसरं आहे ते तुम्हाला शाखीय शृंखला रचनेमधील रचनासूत्र तुम्हाला दिसते. आता ह्या दोन्ही याच्यामध्ये ब्युटेनच आहे पण त्यांची रचनासूत्र वेगळी आहेत. मग ह्यांना वेगवेगळं करण्याकरता काय दिलं गेलं, तर ह्याला नॉर्मल म्हणजे एन ब्युटेन असं म्हटलं जातं आणि जी शाखीय शृंखला आहे त्याला काय म्हटलं जातं, तर आयसो ब्युटेन असं त्याच्यामध्ये. तर ते वेगळेपणा दिसण्याकरता ही नावांचं त्या ठिकाणी त्यांनी दिली गेली. पण तरीसुद्धा या रचनासूत्रांवरून जशी जशी त्या ठिकाणी कार्बनची संयुग माहिती झाली, ज्ञात झाली, त्या कार्बनच्या संयुगांना नावं देताना काय झाला, तर गोंधळ निर्माण झाला. आणि हा गोंधळ निर्माण होऊ नये म्हणून दुसरी पद्धत जी काही वापरली गेली ती म्हणजे कोणती पद्धत आहे, तर IUPAC पॅक नामकरण पद्धती. आता IUPAC नामकरण पद्धती जी काही आहे ह्याचा लॉंग फॉर्म जर आपल्याला बघायचं असेल तर इंटरनॅशनल युनियन ऑफ प्युअर अँड अप्लाइड केमिस्ट्री ही जी काही संस्था आहे या संस्थेने काय केलं आहे, तर संयुगाच्या ज्या काही संरचना आहेत जे आपण आधी बघितलं की ब्युटेनची संरचना आपण बघितली, तर या संरचनेवर आधारित काय केली गेली, तर नामकरणाची पद्धत ही अवलंबली गेली. ही जी काही IUPAC पॅक पद्धत आहे ही काय झाली, सर्व जगमान्य झालेली आहे, सर्व जगामध्ये काय झालेली आहे, ती ॲक्सेप्ट केली गेली. मग आता ही नामकरण पद्धतीमध्ये IUPAC संस्थेने काय केलं गेलं, तर याचे तीन घटक त्यांनी पाडलेले आहेत. पहिला घटक जो काही आहे तो घटक म्हणजे कोणता आहे, तर उपसर्ग. दुसरा घटक आहे जनक आणि तिसरा घटक आहे प्रत्यय. आता कोणत्याही संयुगाचं त्या संरचनेवरून जे काही नाव दिलं जातं आहे ते नाव देताना महत्त्वाचं मधलं जे काही नाव आहे ते म्हणजे कोणतं आहे, तर जनक नाव आहे. त्याच्यानंतर उपसर्ग आणि प्रत्यय. आता उपसर्ग आणि प्रत्यय हा त्या संयुगाला किंवा त्या रचनेमध्ये कोणता क्रियात्मक घटक जोडलेला आहे त्या क्रियात्मक गटांच्या नुसार काय येणार आहे, तर प्रत्यय असेल किंवा उपसर्ग असेल. उपसर्ग असेल तर तो नेहमी जनकाच्या आधी येतो आणि जर प्रत्यय असेल तर तो जनकाच्या काय येतो, नंतर येतो. मग आता ही जी काही IUPAC पॅक नामकरण जी पद्धती आहे या पद्धतीच्या तीन पायऱ्या आहेत, त्याच्यातली आपण पहिली पायरी बघूयात, पायरी एक. आता ह्याच्यामध्ये काय करणार आहोत, तर सरळ शृंखला संयुगाची रचनासूत्र लिहिणे. आता इयत्ता 10वीमध्ये आता ही जी काही आपण IUPAC पॅक पद्धती बघतोय या पद्धतीमध्ये फक्त सरळ शृंखला जी काही संयुग रचना आहे याच फक्त संरचनेची आपण काय करतोय, तर IUPAC पॅक पद्धतीने नावं कशी दिली जातात हे आपण काय करणार आहोत, बघणार आहोत. ज्या शाखीय शृंखला आहेत किंवा बाकी इतर जे काही संरचना आहेत, ज्या जटिल संरचना आहेत, यांचा अभ्यास आपल्याला पुढच्या इयत्तेमध्ये करायचं. मग आता सरळ शृंखला संयुगाची रचना पहिल्यांदा काय करणार आहे, तुम्हाला जे काही उदाहरण दिलेलं असेल किंवा जी काही रचना दिलेली असेल त्या रचनेमध्ये काय करणार आहात, तर त्या संयुगाचं रचनासूत्र लिहायचं. मग आता रचनासूत्र लिहायचं म्हणजे काय, इथे जर तुम्ही तक्ता बघितला तर या तक्त्यामध्ये तुम्हाला इथे दिसत आहे रचनासूत्र CH3, CH2 आणि CH3. म्हणजेच काय केलेलं आहे की जी काही तुम्हाला संरचना दिलेली असेल त्या संरचनेचं काय लिहिलेलं आहे, रचनासूत्र दिलेलं आहे. त्याच्या पुढे काय करायचं आहे, तर कार्बन अणूंची संख्या आपल्याला मोजायची. आता या रचनेमध्ये किती कार्बनची अणूंची संख्या आहे, 1, 2 आणि 3. इथे किती आहे, 1 आणि 2. इथे किती आहे, 1, 2, 3. 1, 2, 3, 4. म्हणजे जेवढी काही कार्बन अणूंची संख्या असेल ती पहिल्यांदा काय करणार आहात, तुम्ही मोजणार आहात. ती कार्बन अणूंची संख्या मोजल्यानंतर पुढे काय करायचं आहे आपल्याला, तर कार्बन संख्येइतका असलेला अल्केन संयुगाचा जनक अल्केन.
आता आपण आधीच्या या प्रकरणामध्ये आधीचं जे काही आपण टास्क बघितलेले आहेत त्याच्यामध्ये आपण अल्केनचा जो काही ग्रुप आहे, अल्केनचा जो काही गट आहे तो आपण बघितलेला आहे. मग त्याच्यामध्ये पहिला आहे मिथेन आहे, इथेन आहे, प्रोपेन आहे. तर जी काही कार्बनची अणुसंख्या आहे या अणुसंख्येवरती त्या अल्केन गटाचं काय आहे नाव आहे. तर तो जो काही अल्केन संयुगाचा जो काही जनक अल्केन आहे तो जनक अल्केन काय करायचं आहे आपल्याला, कोणता आहे हे त्याच्यामध्ये शोधायचं आहे. मग आता इथे जर कार्बनची संख्या जर 3 असेल तर कुठला असेल जनक नाव त्याचं, प्रोपेन असेल. जर कार्बनची संख्या जर 2 असेल तर कुठला असेल, इथेन असेल. कार्बनची संख्या जर 3 आहे, इथे कार्बनची संख्या 4 असेल तर ब्युटेन असेल. कार्बनची संख्या 5 असेल तर पेंटेन असेल. 6 असेल तर हेक्झेन असेल. अशा पद्धतीने काय करायचं आहे, सुरुवातीला सरळ शृंखला जी काही रचना आपल्याला दिली असेल त्याचं सूत्र लिहायचं. नंतर काय करणार आहे, जे सूत्र तुम्ही लिहिलेलं असेल त्याच्यामध्ये कार्बनची जी काही अणुसंख्या आहे ही कार्बनची अणुसंख्या तुम्ही मोजणार आहात. कार्बनची अणुसंख्या मोजल्यानंतर त्या संख्ये इतका असलेला जो काही अल्केन संयुगाचा जो काही घटक असेल तो जनक अल्केन जो काही असेल तो काय करणार आहात तुम्ही, शोधणार आहात. मग आता पुढे काय करणार आहात तुम्ही, तर जनक अल्केनचं नाव काय करायचं आपल्याला, इंग्रजीमध्ये लिहायचं. जरी आपण मराठी माध्यमात जरी शिकत असलो तरी त्याचं मराठीतून प्रोपेन असं नाव न लिहिता आपण काय करणार आहोत, तर इंग्रजीमध्ये इंग्लिशमध्ये आपण काय करणार आहोत त्याचं नाव लिहिणार आहोत. हे प्रोपेन असं नाव लिहिल्यानंतर, इंग्रजीमध्ये त्याचं स्पेलिंग लिहिल्यानंतर मग काय करणार आहात तुम्ही, तर संयुगाच्या कार्बन शृंखलेमध्ये दुहेरी बंध असेल तर जनक नावाचा काय होणार आहे, तर शेवट एनी ऐवजी ई एन ईनी असा होणार आहे. आता जर आपण अल्केन हा जो काही गट आहे, जनक जो काही असणार आहे, जनक अल्केनचा जो काही गट आहे, त्याचं जर तुम्ही स्पेलिंग जर बघितलं तर काय आहे, ए एल के ए एन ई. आता हा जो काही ए एन ई आहे, जर तुमच्या संयुग रचनेमध्ये जर दुहेरी बंध असेल, जर संयुग रचनेमध्ये दुहेरी बंध असेल तर या ए एनईच्या ऐवजी तुम्ही काय लिहिणार आहात, ई एन ई लिहिणार आहात. काय लिहिणार आहात तुम्ही, ई एन ई लिहिणार आहात. म्हणजेच काय होईल, जर प्रोपेन असेल आणि जर दुहेरी बंध असेल तर त्याचं नाव काय होणार आहे, प्रोपीन असं होणार आहे. काय नाव होणार आहे, प्रोपीन असं नाव होणार आहे. आता जर संयुगाच्या कार्बन शृंखलेमध्ये जर तिहेरी बंध असेल, म्हणजे आता जसा दुहेरी बंध आपण बघितला तसा जर हा तिहेरी बंध असेल तर त्याचं नाव कसं लिहिणार आहात तुम्ही, तर या ए एन ईच्या ऐवजी तुम्ही काय करणार आहात, इथे वाय एन ई असं लिहिणार आहात. म्हणजे मग त्याचा उच्चार कसा होणार आहे, प्रोपा इन असा होणार आहे. लक्षात आलं, हे तिन्ही जे काही आहेत इंग्रजीमध्ये नाव लिहायचं आहे. जर एकेरी बंध असेल तर तो अल्केनचा गट असेल, दुहेरी बंध असेल तर तो तुमचा अल्किनचा गट असेल, आणि तिहेरी बंध असेल तर तो अल्काइनचा गट असेल. ही जी काही पहिली पायरी आहे, या पायरीमध्ये आपल्याला एवढ्या काय करायच्या आहेत, तर ती पहिल्यांदी संयुगाचं जे काही रचनासूत्र असेल ते रचनासूत्र, कार्बनची अणुसंख्या मोजायची, त्याच्यानंतर जनक अल्केनचं नाव शोधायचं, जनक अल्केनचं नाव इंग्रजीमध्ये लिहायचं. एकेरी बंध असेल तर तुम्ही अल्केनचा गट लिहिणार आहात, दुहेरी बंध असेल तर अल्किनचा गट लिहिणार आहात, आणि तिहेरी बंध असेल तर अल्काइनचा गट लिहिणार आहात.